स्वाध्याय इयत्ता 10वी विषय मराठी पाठ 17वा सोनाली। प्रश्न पहिला, आकृत्या पूर्ण करा। लेखकाने निवडलेल्या पिल्लाची वैशिष्ट्ये। जन्म होऊन 2 महिने झाले होते। कमी फिसकारणारे व शांत स्वभावाचे, इतर पिल्लांपेक्षा सशक्त। सोनाली व रुपाली यांची झोपण्यापूर्वीची दंगामस्ती। दोघीही बिछाण्यात चक्क नाचत कूदत, थकल्यावर झोपण्यासाठी आपापली जागा पकडत। रुपाली फूस करून अंग टाकी व झोपी जाई। सोनालीला लगेच झोप येत नसे, तिला लहान मुलासारखे थोपटावे लागे, मगच ती झोपी जाई। प्रश्न दुसरा, तुलना करा। सोनाली, रुपाली। रुपालीपेक्षा 7 दिवसांनी लहान, दिसायला लहानखुरी। वयाने सोनालीपेक्षा मोठी, सुरुवातीला अंगापिंडाने सुद्धा मोठी। रुपाली गुरगुरली की सोनाली बापडी होऊन कोपऱ्यात बसे। सोनालीवर ताईगिरी करायची, सोनालीवर गुरगुरायची, तिला दमात घ्यायची। वय वाढल्यावर रुपालीच्या दुप्पट चौपट वाढली। वय वाढल्यावर लहानखुरीच राहिली। रुपालीला तोंडात उचलून धरी, पण रुपालीला तिचे दात लागत नसत। रुपालीने तरीही आपला ताईपणा सोडला नाही, गुरगुरून सोनालीला दटावीत असे। प्रश्न तिसरा, खालील वाक्यातून दिसणारे सोनालीच्या स्वभावाचे पैलू लिहा। सोनालीचे दात कधी रुपालीला लागले नाहीत। सोनाली प्रेमळ होती। रुपाली सोबत नसली तर सोनाली जाळीच्या दारावर पंजे मारी। सोनाली रुपालीवर मैत्रिणीसारखे प्रेम करत होती। सोनालीने एक मोठी डरकाळी फोडली। जेवणाच्या वेळी फसवले तर तिला संताप येई। सोनाली शांत होऊन लेखकाचे पाय चाटू लागली। झालेल्या चुकीबद्दल क्षमा मागण्याची ही वृत्ती दिसून येते। मोठ्याने फिसकारून सोनाली गृहस्थाच्या अंगावर आली। आपल्या माणसाच्या संरक्षणासाठी धावते। सोनाली आळीपाळीने आमच्याकडे पाहत होती। आपल्या माणसापासून आपण दूर जात आहोत याचे तिला दुःख होते। प्रश्न चौथा, पुढील घटना केव्हा घडल्या ते लिहा। घटना केव्हा घडली। सोनाली अण्णांवर रागावली। जेवणाचा डबा न घेताच अण्णा गच्चीत सोनालीकडे गेले तेव्हा। सोनालीने पातेल्याची चाळणी केली। सोनालीला दूध प्यायला दिलेले पातेले लेखक परत आणायला विसरले तेव्हा।
सोनाली गृहस्थाच्या अंगावर धावली. त्या गृहस्थाने सोनालीला उचलून घेतले तेव्हा सोनाली बिथरली गरागरा फिरू लागली. ती एकटीच पिंजऱ्यात अडकून पडली तेव्हा. प्रश्न 5वा. सोनाली आणि रुपाली यांच्यातील मैत्री दर्शवणाऱ्या त्यांच्या 2 सवयी लिहा. 1. सोनाली व रुपाली एकत्र फिरत, एकत्र झोपत. 2. एकत्र जेवण घेत. प्रश्न 6वा. खालील वाक्प्रचारांचे अर्थ सांगून वाक्यात उपयोग करा. डोळे विस्फारून बघणे. आश्चर्याने पाहणे. छोट्या रोपाला लागलेल्या आंब्यांकडे सर्वजण डोळे विस्फारून पाहू लागले. लळा लागणे. जीव लागणे, माया लागणे, खूप आवडणे. कुत्र्याच्या छोट्या पिल्ल्याचा थोड्याच दिवसात मुलांना लळा लागला. तुटून पडणे. द्वेषाने हल्ला करणे. भारतीय सैनिक त्या आतंकवाद्यावर तुटून पडले. तावडीत सापडणे. कचाट्यात सापडणे. चोर शेवटी पोलिसांच्या तावडीत सापडले. प्रश्न 7वा. स्वमत. सोनाली व दीपाली यांच्यातील जिव्हाळा व्यक्त करणारा प्रसंग तुमच्या शब्दात लिहा. एकदा दीपाली सोनालीबरोबर खेळत बसली होती. तेवढ्यात एक पेशंट तिथे आला. त्याला ते दृश्य पाहून धक्काच बसला. दीपाली चुकून सिंहिणीकडे गेली असावी या कल्पनेने तो धावला आणि त्याने दीपालीला चटकन उचलून घेतले. एक परका माणूस प्रिय व्यक्तीला उचलून घेतो याचा सोनालीला संताप आला. ती त्याच्यावर फिस्कारली आणि चवताळून त्याच्यावर धावली. तिचा तो अवतार पाहून त्याने दीपालीला तशीच टाकली. तेवढ्यात अण्णा बाहेर आले. त्यांना घडलेली हकीकत समजली. प्रसंग प्रत्यक्ष पाहण्यासाठी अण्णांनी त्या गृहस्थाला दीपालीला उचलायला सांगितले. त्या गृहस्थाने दीपालीला हात लावला, मात्र सोनाली चवताळून त्याच्या अंगावर धावली. लेखकांचे घर हे आता तिला स्वतःचे घर वाटत होते. घरातली माणसे ही आता तिची माणसे झाली होती. परक्या माणसांनी घरातल्या माणसांना हातसुद्धा लावणे तिला मंजूर नव्हते. सोनालीच्या मनातली प्रेमाची ही उत्कट भावना या प्रसंगातून व्यक्त होते. पशूंना कोणी फसवलं तर त्यांना राग येतो. यासंबंधी तुम्हाला अनुभवलेली एखादी घटना तुमच्या शब्दात सांगा. एकदा माझ्या दारात एक गाय आली. मी घरात जाऊन चपाती आणली. गायीपासून थोड्या अंतरावर फेकली. गाय पटकन त्या बाजूला वळली आणि तिने खाली पडलेली चपाती पटकन खाऊन घेतली. मी परत गायीला हातातली चपाती दाखवली आणि दूरवर फेकली. तिने परत चपाती खाऊन घेतली. मला मजा वाटू लागली. यावेळी गायीची मजा घेण्याचे मी ठरवले. परत गायीला चपाती दाखवली आणि फेकल्यासारखे केले. पण खरं तर हातातील चपाती मी फेकलीच नाही. पण बिचारी गाय चपाती खाण्यासाठी गडबडीने वळली, पण तिला तिथे चपाती दिसलीच नाही. मी परत तसेच केले. आता मात्र गायीच्या लक्षात आले आणि ती सरळ माझ्या बाजूने वळली. मी भीतीने हातातली चपाती तिथेच टाकली आणि घरात पळाले. ज्याप्रमाणे माणसांना राग येतो, त्याचप्रमाणे पशूंना कोणी फसवलं तर त्यांना पण राग येतो, ही गोष्ट मी या प्रसंगातून शिकले. भाषाभ्यास. द्वंद्व समास. खालील वाक्य वाचा आणि त्यातील सामासिक शब्द ओळखा. ती दोघे बहीण भाऊ आहेत. सामासिक शब्द बहीण भाऊ. खरे खोटे समजल्याशिवाय
अभिप्राय देऊ नये. सामासिक शब्द खरे खोटे. ही कष्टाची मीठ भाकर आयत्या पक्वानापेक्षा गोड लागते. सामासिक शब्द मीठ भाकर. ज्या समासातील दोन्ही पदे अर्थदृष्ट्या प्रधान असतात त्याला द्वंद्व समास असे म्हणतात. द्वंद्व समासाचे एकूण 3 प्रकार आहेत. इतरेतर द्वंद्व समास, वैकल्पिक द्वंद्व समास, समाहार द्वंद्व समास. 1. इतरेतर द्वंद्व समास. खालील सामासिक शब्दांचा विग्रह करा. उदाहरणार्थ आई वडील, आई आणि वडील. नाक डोळे, नाक आणि डोळे. सुंठ साखर, सुंठ आणि साखर. कृष्णार्जुन, कृष्ण आणि अर्जुन. विटी दांडू, विटी आणि दांडू. ज्या समासाचा विग्रह करताना आणि व या समुच्चयबोधक उभयान्वयी अव्ययांचा उपयोग करावा लागतो त्या समासाला इतरेतर द्वंद्व समास असे म्हणतात. इतरेतर द्वंद्व समासाची वैशिष्ट्ये. अर्थासाठी दोन्ही पदांची अपेक्षा असते. या समासाचा विग्रह करताना आणि व ही समुच्चयबोधक अव्यये वापरावी लागतात. 2. वैकल्पिक द्वंद्व समास. खालील वाक्ये वाचा आणि त्यातील सामासिक शब्द ओळखा. उदाहरणार्थ बरे वाईट प्रसंग सगळ्यांच्याच जीवनात येतात. सामासिक शब्द बरे वाईट, बरे किंवा वाईट. कुठलीही गोष्ट स्वीकारण्यापूर्वी सत्यासत्याचा विचार करावा. सामासिक शब्द सत्यासत्य. सभेला 4-5 माणसेच उपस्थित होती. सामासिक शब्द 4-5. ज्या समासाचा विग्रह करताना किंवा अथवा वा या विकल्पबोधक उभयान्वयी अव्ययाचा उपयोग करावा लागतो त्यास वैकल्पिक द्वंद्व समास असे म्हणतात. वैकल्पिक द्वंद्व समासाची वैशिष्ट्ये. दोन्ही प्रधान पदांपैकी एकाचीच अपेक्षा असते. समासाचा विग्रह करताना किंवा अथवा वा यापैकी एखादे विकल्पबोधक उभयान्वयी अव्यय वापरावे लागते. 3. समाहार द्वंद्व समास. उदाहरणार्थ सहलीला जाताना पुरेसे अंथरूण पांघरूण सोबत घ्यावे. सामासिक शब्द अंथरूण पांघरूण, अंथरण्यासाठी व पांघरण्यासाठी लागणाऱ्या वस्तू व इतर कपडे. खालील वाक्ये वाचा व त्यातील सामासिक शब्द ओळखा. कोपऱ्यावरच्या मंडईत भाजीपाला चांगला मिळतो. सामासिक शब्द भाजीपाला. गरिबास कपडा लत्ता द्यावा, अन्न पाणी द्यावे. या वाक्यात 2 सामासिक शब्द आलेले आहेत. कपडा लत्ता, अन्न पाणी. ज्या समासातील पदांचा विग्रह करताना त्यातील पदांच्या अर्थाशिवाय त्याच जातीच्या इतर पदार्थांचाही त्यात समावेश केलेला असतो त्यास समाहार द्वंद्व समास असे म्हणतात. समाहार द्वंद्व समासाची वैशिष्ट्ये. समासातील पदांचा विग्रह करताना त्यातील पदांच्या अर्थाशिवाय त्याच जातीच्या इतर पदार्थांचाही समावेश केलेला असतो. समासात आलेल्या आणि त्या जातीच्या इतर वस्तूंच्या समुदायाला महत्त्व असते म्हणून हा समास एकवचनी असतो. तक्ता पूर्ण करा.
सामासिक शब्द विग्रह समासाचे नाव. सामासिक शब्द पालापाचोळा, विग्रह पालापाचोळा वगैरे. समासाचे नाव समाहार द्वंद्व. सामासिक शब्द केर कचरा, विग्रह केर कचरा वगैरे. समासाचे नाव समाहार द्वंद्व. सामासिक शब्द 3-4, विग्रह 3 किंवा 4. समासाचे नाव वैकल्पिक द्वंद्व. सामासिक शब्द खरे खोटे, विग्रह खरे किंवा खोटे. समासाचे नाव वैकल्पिक द्वंद्व. सामासिक शब्द कुलूप किल्ली, विग्रह कुलूप आणि किल्ली. समासाचे नाव इतरेतर द्वंद्व. सामासिक शब्द स्त्री पुरुष, विग्रह स्त्री आणि पुरुष. समासाचे नाव इतरेतर द्वंद्व.